सामान वगैरे घेऊन आता पुन्हा मी तिकडे चाललो. आता पुन्हा चालू करतो पुढचा. 2 लाख मी 5 करतोय ना. बघू जा ना. बरोबर आम्ही काय आणि इतक्याला बाद झालो. कोणची मारलं जमत. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ म्हणजे गवळदेव झाला. तर रात्री आम्ही गवळदेवच्या दिवशी रात्री ज्या ठिकाणी गवळदेव असतात त्या ठिकाणी आम्ही मग सगळे असे जमून भजी वगैरे असं रात्रीचा करतो थंडीत. तर आता आम्ही ते करणार आहोत. तर अजून कोण आले नाहीत अजून, तर हळूहळू येतात, एक एक जमतात. त्याच्यानंतर आम्ही रात्री असतो 12-1 पर्यंत असतो, सगळे टाईमपास करत असतात. तर व्हिडिओ बघा तुम्ही सगळ्यांनी. चला बघूया तर कोण कोण आले. तर झाले हे बघा, हे जमा झालं आहे. वेदू आला 1 नंबरला. त्यावर टोप दाखव. हे टोप बीप घेऊन सगळे तयारीत चालले. सामानवाले या पटकन आहे. हे 2 जण आले. तुमच्याकडे काय आहे? हे बघा, हे कांदा बेसन पीठ घेऊन आता सगळे वर चालले. हे बघा जिया. चला तर बघूया आता कशी भजी बनवतायत ते. काळोखात काही दिसत नाही. तिकडे लाईट लावले नाही वर गवळदेवाच्या तिकडे. हे बघा, इकडचं सकाळी मी व्हिडिओ टाकले गवळदेवाचं, तर सगळ्यांनी जाऊन बघा. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. तर सकाळी इकडे जेवणाचा वगैरे कार्यक्रम झाला, तो व्हिडिओ बघा सगळ्यांनी. झाडू नाही आणला. झाडू काय चालू काय रोहित, अरे तेव्हा आले. तो बघतो. हा पाठी बघ, तो बघतो. दुपारी खाली व्हायचे आणि इतक्याला बरोबर खाऊ घेतो. इकडे कढई वगैरे घेऊन चाललेत. अजून काय काय सामान घेऊचा, भांडी वगैरे. तू काय घेतलं रे? काय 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 घेऊन जातात सगळ्यांनी बघून ठेवायचा. तू काय घेतलं? हे ना आडळ घेतले. चला काय घेतले? ह्यानं झारो घेतलं. चला प्रत्येकानं आपापलं काय काय घेतलं लक्षात ठेवायचं. तर इकडे सामान इमान घेऊन आता पुन्हा आम्ही वर चाललो गवळदेवाच्या तिकडे. त्यांच्या खाली आलो. आमचं खाली घर आहे ना विघ्नेशचा वगैरे, त्यांच्याकडून आम्ही सामान वगैरे दरवर्षी घेतो. सामान वगैरे घेऊन आता पुन्हा मी तिकडे चाललो. आता पुन्हा चालू करतो पुढचा. हे बघा, इकडे कांदे कटिंग चालू. आता चूल बिल पेटवून ठेवलेली आहे. आता इकडे तेल वगैरे हा कढईत. एक जण जमतं. तिकडे कांदा कट झालो का लगेच भजी करून घेतले. 2 लाख मी 5 करतोय ना. बघू जा ना. बरोबर आम्ही काय 5-5चे काढलो तरी आमका खूप झाले. काय चला आम्ही 5 मॅडम सुरू ना. आम्ही आधी बोलतो दुपार येतो सोलू. चला आमचे भाऊजी तुमचा सगळा झाला काय आमका सांगा, आम्ही बरोबर देतो. नाही पण आधी याची इल्याशिवाय आम्ही कशी देतो. 20 तारीख दिल्या ना पुढच्या महिन्यात. 20 तारीखला आणतलो. त्याच्यानंतर आणल्यानंतर तो जरासो घालू गो. नको घालू बाबा. आमचा काय इंटरेस्ट नाही. आम्ही काय काढले मिरची आहे, मिरची आम्ही बसलो. टाक दुधात टाक. बरं कापू काय दुसऱ्या कर मात्र भाजी खीर मारणं मध्ये कंटाळलं भजी असतो मला पुढे बसलं फेकून केची लोक नाही गाडी आणि नर आणि अरुण गाडी.
तरी पण येतो परत बसले बाद झालो कोणची मारलं जमलं घेतलं केव्हा तू छाया मोबाईल टाकली काय काढलंय का अर्ज होता कांदे पाची वेळ लागता बहिणी अरे वडे तरी बरे नाही तर ते कच्ची भात जरा कमी भाजल्या ना तर ह्या होते दुकाशी लिबलिबीत लागतो मी एकी केलं दोघांची पाणक्याची सागऱ्याची झाला भेटला इलेक्शन जवळ येतात आला अमित देतो बरोबर एका कापाचो बरोबर आहे ते हो बसते बसते भजी आणि वैते घेवा